आजची पण ही रेसिपी उन्हाळा स्पेशलच आहे। तुम्ही बघू शकता खूप कडक उन्हामुळे शरीरावर बऱ्याचदा दुष्परिणाम होतात आणि पोटात जळजळणं किंवा अंगात उष्णता वाढल्यासारखे होते। नक्कीच आपल्याला घरगुती उपाय शोधावा लागतो त्यासाठी। आणि बऱ्याचदा काय होतं की घामावाटे आपल्या शरीरातलं पाणी कमी होतं आणि त्या पण कुठेतरी पाण्याची बॅलन्स करणं, शरीरामध्ये भर भरून काढणं, हे सुद्धा आजची रेसिपी करणार आहे। त्यातला जो घटक वापरणार आहे तो त्यावर एक खूप चांगला औषधी म्हणून उपयोग करतो आणि म्हणून आपण आज ती रेसिपी करणार आहोत, खमंग काकडी। चला तर मैत्रिणींनो, मी रजनी आणि रजनीज न्यू किचनमध्ये तुमचं खूप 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 मनपूर्वक स्वागत। आता आपल्याला तयारीला लागायला हवं। त्यासाठी एक काकडी घेतली आहे, त्याची वरची साल काढून घ्यायची आहे आणि आपल्याला खूप बारीक तुकड्यांमध्ये कट करायची आहे। तुम्ही बघू शकता मी कसे कट देते आहे। अशा प्रकारे आपल्याला छान छोटे छोटे तुकडे करायचे आहेत। तसं जर बघायला गेलं तर काकडीचे भरपूर उपयोग आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचा उपयोग म्हणजे अँटीऑक्सिडंट, की शरीरातले जे विषारी पदार्थ किंवा द्रव असतात ते बाहेर फेकण्याचं काम काकडी करते। त्यानंतर कॅलरीज कमी असतात, म्हणून वेट लॉस प्रोग्राममध्ये सुद्धा भरपूर वेळा आपल्याला काकडी खाण्याचा सल्ला देतात आणि भरपूर पाण्याने अशी भरलेली असते काकडी। त्यामुळे नक्कीच अतिशय गरमीवर किंवा उष्णतेवर काम करणारी आहे ही। आता आपली काकडी कापून झाली आहे, आपल्याला मीठ घालायचं आहे। अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे तुकड्यांमध्ये कट करायची आहे। तर मीठ घालून आपण 10 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवूया, जेणेकरून त्याला पाणी सुटेल आणि मग आपल्याला ते पाणी पण काढून टाकायचं आहे। अशा प्रकारे 10 मिनिटांसाठी ठेवूया। तोपर्यंत आपण अजून आपल्याला थोडीशी पूर्वतयारी करायची। 2 मिरच्या कापायच्या, त्याचे छान छोटे छोटे तुकडेमध्ये कापून घ्यायचे आणि हे नारळ आहे, ओलं खोबरं, त्याला किसणीच्या मोठ्या दाताने आपण किसून घेऊया। आणि कोथिंबीर, एक मूठ भरून कोथिंबीर घेतली आहे स्वच्छ धुवून, तिला सुद्धा आपल्याला छान बारीक कट करून घ्यायची आहे। अशा प्रकारे आपलं सगळं कट करून झालेलं आहे आणि आपली काकडी होतीये तोपर्यंत आपण एक सरबत पण बनवून घेऊ। त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 आईस क्यूब घेतले आहेत आणि एक काकडीचे तुकडे आहेत। काकडी सोडून घ्यायची आणि चीक करायची, कडू तर नाही आहे ना। आणि 2 छोटेसे तुकडे अद्रकचे आणि थोडासा पुदिना। आपल्याला पाऊण एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि लिंबू घालतोय आपण जवळपास अर्ध, एक पण घालू शकता। हे आपल्याला छान आता ग्राइंड करायचं आहे। अशा प्रकारे आपला ज्यूस तयार झालेला आहे। आपण तो गाळून घेऊया, कारण जो चोथा असतो तो वरती राहील। जर तुम्ही असंच पित असाल तर अतिशय उत्तम, कारण फायबर्स असतात आणि ते फायबर्स पण खूप उपयोगी पडतात शरीरासाठी। अशा प्रकारे आपला ज्यूस तयार झालेला आहे। तुम्ही बघू शकता खूप सुंदर कलर आलेला आहे आणि अतिशय पाचक झालेला आहे, कारण पुदिना आणि अद्रक घातलेला आहे आपण त्यात। त्यानंतर लिंबू, हे सगळे घटक तुमच्या पचनासाठी फार उपयोगी ठरतात। अशा प्रकारे अजूनही तुम्हाला जर थोडीशी काही टेस्ट ॲड करायचे असतील तर तुम्ही करू शकता। चाट मसाला घालू शकता। मी आता इथे भाजलेल्या जिऱ्याची पूड घालते थोडीशी, अगदी चिमूटभर, आणि काळं मीठ, त्यामुळे अतिशय सुंदर टेस्ट होते। अगदी थोडंसं साधं मीठ। अशा प्रकारे आपला हा ज्यूस तयार झालेला आहे। अतिशय उपयुक्त आहे शरीरासाठी, गारेगार एकदम। आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅग्नेशियम आणि पोटॅशियम रिच आहे हा, त्यामुळे तुमची स्किन सुद्धा तुकतुकीत राहते। असे भरपूर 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 उपयोग आहेत काकडीचे। तेव्हा कुठल्याही फॉर्ममध्ये खा, परंतु नक्कीच पोटात काकडीचं सेवन करणं खूप उपयोगी ठरणार आहे।
अशा प्रकारे तुमचा ज्यूस तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर झालेला आहे असा. आता आपली काकडीसुद्धा पाणी सुटलेलं आहे काकडीलाही. आपल्याला ती पिळून काढायची आहे. त्यातलं पाणी मॅक्सिमम काढून घ्यायचं आहे. कारण आपल्याला थोडं जास्त टिकवायची असेल तर पाणी काढणं गरजेचं असतं. म्हणून थोडंसं हातावर प्रेस करून पाणी काढून घ्यायचं आहे. आता इथे मी थोडेसे 7-8 बदाम आणि 7-8 काजू हे थोड्याशा तुपावर भाजून घेतले आहेत. त्याची आपल्याला जाडसर पूड करायची आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी शेंगदाणे सुद्धा वापरू शकता, भाजलेले शेंगदाणे. मी हे थोडीशी रेसिपीमध्ये बदल आणि छोट्या मुलांना अट्रॅक्ट करण्यासाठी म्हणून वापरले. 2 मिरच्यांचे तुकडे, थोडासा आपण मगाशी किसलेला जो खोबऱ्याचा किस आहे तो घालायचा आहे, आणि कोथिंबीर, थोडीशी जिऱ्याची पूड आणि काळं मीठ. यामुळे अतिशय स्वादिष्ट होते, खूप छान टेस्ट येते. आता आपल्याला एक तडका तयार करायचा आहे. त्यासाठी 1 चमचा साजूक तूप घेतला आहे. त्यात जिरं घालायचं आहे. अगदी जिरं चांगलं तडतडलं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण फुलून आलंय जिरं. आपल्याला आता ह्या काकडीवर घालायचं आहे. तुपामुळे किंवा या तडक्यामुळे अतिशय टेस्टी बनतंय खमंग काकडी. थोडंसं लिंबू, 1 लिंबू जवळपास पिळते. त्याची छान आंबट चव येते. लिंबू नसेल तर तुम्ही आमचूर पावडर सुद्धा घालू शकता, आणि थोडीशी साखर. अशा प्रकारे आंबट गोड चव येईल त्याला. आणि अतिशय पौष्टिक, सगळे पोषक तत्व असलेली हे आपलं खमंग काकडी तयार झालेली आहे. तुम्ही सलाद म्हणून खा, तुम्ही पराठ्यासोबत म्हणून खा, किंवा तसंही तुम्ही खाऊ शकता. इतकी सुंदर टेस्ट झालेली आहे. तेव्हा मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा करून बघा आणि मला कॉमेंटच्या थ्रू कळवा. अशा प्रकारे आज आपण काकडीच्या 2 रेसिपी बघितल्या आहेत, एक सरबत आणि खमंग काकडी. तुम्हाला जर ह्या दोन्ही रेसिपी आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आणि परत भेटूया आपण अशा छान छान रेसिपींसाठी. थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.